नमस्कार. चेतनासाठी आज मी तुम्हाला येणाऱ्या अपकमिंग फेस्टिवलची साडी दाखवणार आहे. खूप सुंदर सिल्क आहे आणि त्याचं पदर बघितला, अतिशय प्रिटी, अजिबात झॅझी नाही. टसेल्स पण जे आहे फुल हँडवर्क आणि बॉर्डर अतिशय क्लास सेटल्ड, अजिबात ती चकचक करणारी नाही आहे. आणि त्याचबरोबर याचे मोटिव्स काही फ्लावर्स नाही की त्याच्यावर काही जॉमेट्रिकल नाही, खूप नवीन कन्सेप्ट असणार आहे त्याचे मोटिव्स. सुंदर साडी, प्युअर सिल्कचं फॅब्रिक असल्यामुळे त्याचा फ्लो बघाल अतिशय फ्लोई, अजिबात फुलत नाही त्या प्लेट्स की काही नाही, स्कॅटर्ड होत नाही. याच्यावर एक खूप सुंदर ऑफर आहे बिकॉज ऑफ फेस्टिवल सीझन. ही साडी जो परचेस करेल त्याला हा फुल हँडवर्कचा ब्लाऊज पूर्णपणे गिफ्ट असेल. या साडीचा कॉस्ट तिचे खूप रिझनेबल आहे, जस्ट अँड जस्ट ₹4590 प्लस ब्लाऊज फी आणि अजून एक ऑफर थ्रू आउट इंडिया याची शिपिंग फ्री होणार आहे या साडीची. सो प्लीज डू विजिट ॲट शोरूम किंवा तुम्ही मला याचं ऑर्डर पण देऊ शकता व्हॉट्सअपवर. थँक्यू सो मच. टेक केअर. बाय.